हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू यश कम्प्युटर्स. आज आपण पाहणार आहोत एक्सेलमध्ये सिनेरिओ मॅनेजर. सिनेरिओ मॅनेजरचा यूज कशा पद्धतीने केला जातो, सिनेरिओ मॅनेजर का वापरलं जातं हे आपल्याला बघायचं आहे. त्या अगोदर सिनेरिओ मॅनेजर म्हणजे काय. जर सपोज आपला एखादा पर्टिक्युलर सोर्स डेटा आहे, त्या डेटामध्ये आपण जर काही चेंजेस केले तर त्या अनुसार जी काही मेन व्हॅल्यू आहे त्याच्यावरती कसा इम्पॅक्ट होतो, किंवा इझी वर्डमध्ये सांगायचं झालं तर डेटाचे जास्तीत जास्त व्हर्जन किंवा जो काही आपला डेटा आहे तो काय करू शकतो आपण कम्पेअर करू शकतो. डेटाचे जास्तीत जास्त व्हर्जन्स कम्पेअर करण्यासाठी काय केलं जातं, सिनेरिओ मॅनेजर हा वापरला जातो. आपण सिनेरिओ मॅनेजर एका वर्कशीटमध्ये मोर सिनेरिओ मॅनेजर सेव्ह करू शकतो आणि काय करू शकतो ते एकमेकांसोबत कम्पेअर करू शकतो. मग हे कशा पद्धतीने केलं जातं, यूज केलं जातं हे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता एक्सेलमध्ये मी काय केलेलं आहे, काही पर्टिक्युलर सोर्स डेटा घेतलेला आहे. यामध्ये इकडे एम्प्लॉई नेम घेतलेले आहेत आणि त्यांनी जी काही सेल केलेली प्रोडक्ट सेल केलेली व्हॅल्यू आहे ती आपण घेतलेली आहे. सपोज हे एका पर्टिक्युलर मंथचं रेकॉर्ड असेल. सपोज हे रेकॉर्ड आहे ऑगस्ट मंथचं हे रेकॉर्ड असेल. ऑगस्ट नंतर सप्टेंबरचं रेकॉर्ड, तुम्हाला रेकॉर्डची समरी फाइंड आउट करायची आहे किंवा नेक्स्ट ऑक्टोबर मंथची समरी तुम्हाला फाइंड आउट करायची आहे. म्हणजे ही जी काही पर्टिक्युलर व्हॅल्यू आहे याच्यामध्ये सपोज काही कमी व्हॅल्यू झाली, सेल केलेली व्हॅल्यू आहे ही कमी झाली किंवा इन केस वाढली तर ग्रँड टोटलवरती कशा पद्धतीने इफेक्ट होऊ शकतो हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण काय करणार आहोत, सिनेरिओ मॅनेजरचा यूज करणार आहोत. मग तो यूज कसा केला जातो किंवा सिनेरिओ मॅनेजर हे कशा पद्धतीने वापरलं जातं हे आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी डेटा टॅबमध्ये जायचं आहे. डेटा टॅबमध्ये गेल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहू शकता व्हॉट इफ अनालिसिस. व्हॉट इफ अनालिसिसमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, सिनेरिओ मॅनेजर, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, इकडे मी ऑलरेडी 2 सिनेरिओ क्रिएट केले होते, ते मी सिलेक्ट करून काय करते, डिलीट करून घेते. ओके, आपल्याला नवीन सिनेरिओ ॲड करायचा आहे, त्यासाठी मी इकडे काय करणार आहे, ॲडवरती क्लिक करणार आहे. ओके, मग तुम्हाला सिनेरिओला काही पर्टिक्युलर नेम द्यायचं आहे तर तुम्ही इथून नेम देऊ शकता. सपोज मी नेम दिलं सप्टेंबर 2020. नेक्स्ट आहे चेंजिंग सेल. कुठल्या सेलमध्ये चेंजेस झाले तर ग्रँड टोटलवरती इफेक्ट पडेल त्या सेल्स आपल्याला सिलेक्ट करायच्या. सपोज ह्या सेल्स मी सिलेक्ट केल्या, जे काही एम्प्लॉईज आहेत त्यांचे सेल्स पर्टिक्युलर. ओके, देन नेक्स्ट आहे कमेंट. इकडे तुम्हाला जर काही पर्टिक्युलर कमेंट द्यायचे तर तुम्ही देऊ शकता. इट इज टोटली ऑप्शनल पार्ट. ओके, देन नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, ओके करून घ्यायचे. ठीक आहे, ओके करून घेतल्याच्या नंतर असा एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एंटर व्हॅल्यूज फॉर ईच ऑफ द चेंजिंग सेल. म्हणजे ह्या पर्टिक्युलर सेलमध्ये काय व्हॅल्यू चेंज होऊ शकते, म्हणजे हे आपण अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यूज इकडे टाकणार आहोत. सपोज हा जो काही एम्प्लॉई आहे, फर्स्ट एम्प्लॉई, त्याचा सेल आहे 1925. जर ह्या सेलमध्ये काय झालं, कमी झाले हे सेल, मग कमी होऊन कितीवरती, सपोज 1200 वरती हे सेल आलेले आहेत. त्यानंतर इकडे काय होत आहेत, ह्या नेक्स्ट सप्टेंबर मंथमध्ये त्यांचे जे काही सेल्स आहेत ते सपोज कमी झालेले आहेत. मग कमी झालेली व्हॅल्यू ही आपण काय करतोय, अप्रॉक्सिमेटली इकडे टाकतोय, ज्याचा ग्रँड टोटलवरती कशा पद्धतीने इफेक्ट होईल हे आपल्याला पाहायचं आहे. मी इकडे अप्रॉक्स व्हॅल्यू दिलेल्या आहेत. ओके, आपण काय केलेलं आहे, मिनिमम व्हॅल्यूज घेतलेल्या आहेत. ओके, ठीक आहे. त्यानंतर इकडे काय करायचं आहे, ॲड करायचं आहे. जर तुम्हाला एकच सिनेरिओ क्रिएट करायचा आहे तर तुम्ही डिरेक्टली ओके करू शकता. आपल्याला अजून एक सिनेरिओ ॲड करायचा आहे, त्यासाठी मी काय करणार आहे, ॲडवरती क्लिक करणार आहे. ओके, फर्स्ट सिनेरिओ काय झालेला आहे, क्रिएट झालेला आहे. ओके, देन नेक्स्ट सेम अशाच पद्धतीने सपोज ऑक्टोबरमध्ये ह्या एम्प्लॉईचे सेल्स जर वाढले, मग ते वाढल्याच्या नंतर ग्रँड टोटलवरती काय इफेक्ट होऊ शकतो हे आपल्याला पाहायचं आहे. मग त्यासाठी सिनेरिओला मी नेम दिलेला आहे ऑक्टोबर 2020. चेंजिंग सेलमध्ये आपण ह्या सेल सिलेक्ट केल्या. ओके, देन इकडे ओके करून घ्यायचं आहे. मग इन्क्रीज झाल्यानंतर इकडे काय चेंज होऊ शकतो ते आपण घेऊया. सपोज इन्क्रीज झालं इकडे 2000. त्यानंतर नेक्स्ट इकडे सपोज 2100 2200 घेऊयात. व्हॅल्यूज काय झालेले आहेत, इन्क्रीज झालेले आहेत. ओके, मग इन्क्रीज झाल्याच्या नंतर ग्रँड टोटलवरती काय इफेक्ट होईल हे आपल्याला पाहायचं आहे.
ओके, मी इकडे डिरेक्टली ओके करेल. ठीक आहे. इथे तुम्ही पाहू शकता सिनेरिओ मॅनेजरमध्ये 2 सिनेरिओज आपण क्रिएट केलेले आहेत. इकडे आहे हा सप्टेंबर 2020, देन ऑक्टोबर 2020. ओके, आता याची जर आपल्याला समराईज करायचं असेल, समरी पाहायची असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, समरीमध्ये क्लिक करायचं आहे. ओके, समरीमध्ये क्लिक केल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहू शकता सिनेरिओ समरी आपल्याला सिलेक्ट करायची आहे आणि रिझल्ट सेल कुठली आहे आपली, ग्रँड टोटल, ती रिझल्ट सेल सिलेक्ट करायची आहे. देन ओके, इकडे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने काय झालेलं आहे, सिनेरिओ समरी आपल्याला डिस्प्ले होतीये. इकडे चेंजिंग सेल ज्या काही आहेत त्या इकडे डिस्प्ले होत आहेत. त्यानंतर करंट व्हॅल्यूज म्हणजे ज्या ओरिजिनल व्हॅल्यूज आहेत त्या इकडे डिस्प्ले होत आहेत. इकडे आपण सप्टेंबरमध्ये काय झालं होतं, सेल मिनिमम म्हणजे कमी झाले होते. मग ग्रँड टोटल तुम्ही पाहू शकता इकडे, त्याची ग्रँड टोटल इतकी आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑक्टोबर 2020 काय झालेलं आहे, प्रोडक्शन इन्क्रीज झालेलं आहे. मग त्याची ग्रँड टोटल आपल्याला इकडे डिस्प्ले होतीये. अशा पद्धतीने काय केलं जातं, एक्सेलमध्ये सिनेरिओ मॅनेजरचा यूज केला जातो. माझी आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत थँक्यू सो मच. ऑल द बेस्ट.